मी अश्विनी निशांगुडे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इथे युएसए मध्ये विंटर ऑलरेडी सुरू झालेला आहे. सध्याचं टेम्परेचर -4 -5 वगैरे असतं. तर मग आपण आज जातो इंडियन स्ट्रीटला. बघायचंय की अमेरिकेमधल्या या जर्सी सिटीमधल्या इंडियन स्ट्रीटला इंडियन स्ट्रीट का म्हणलं जातं आणि तिथे असं विशेष काय आहे. नॉस्ट्रॅल्जिक होतं का नाही होत हे आपल्याला तिथे गेल्यावरतीच कळेल. तर मग आपण लवकरात लवकर जाऊ बघूया. अंधार पडेल आणि अंधारात शूट होईल तर त्याबद्दल सॉरी. आता बाय. तर आपण अशा प्रकारे न्यू जर्सी मधल्या जर्सी सिटीतल्या इंडियन स्ट्रीट वरती येऊन पोहोचलेलो आहोत. तर ह्या जर्सी सिटी मध्ये सॉरी ह्या इंडियन स्ट्रीटला तुम्ही आलात ना तर ट्रस्ट मी इंडियाला घेऊन तुम्हाला जेवढं काही होमसिक वगैरे फील होत असेल ना तर ते तुम्हाला वाटायचं बंद होईल. कारण इथे भयंकर इंडियन क्राऊड आहे. भरपूर इंडियन लोक आपल्याला दिसून येतात कारण की ह्या आपल्या इंडियन स्ट्रीटवरती इंडियन ग्रॉसरी सेंटर्स भरपूर आहेत. त्या ग्रॉसरी सेंटरमध्ये सगळं भेटून जातात. हिरव्या पालेभाज्या म्हणा किंवा बाकीचे पण व्हेजिटेबल्स असतात. रवा बेसन मैदा हे पीठ ते पीठ परत अमुक तमुक साखर बिकर सगळं भेटतं. ड्रायफ्रुट्स वगैरे सगळं पिकल्स पण लोणचं पण भरपूर सगळ्या प्रकारचे भेटतात. आणि रेस्टॉरंट्स पण भरपूर बघायला भेटतात आपल्याला जिथे इंडियन फूड सगळं भेटतं. अगदी चमचमीतपासून गोड पदार्थापासून सगळं पाणीपुरी समोसा चाट छोले भटुरे पंजाबी आहे परत सगळं सगळं खायला भेटतं. काही टेन्शन नाही आहे खाण्यापिण्याला घेऊन. त्याच्यामुळे म्हणते की जर खूप इंडियाला घेऊन होमसिक वगैरे वाटत असेल ना तर इथे नक्की चक्कर मारायला पाहिजे. माझा सिक्वेन्स मागे पुढे होईल. परंतु तुम्हाला इथे पान शॉप देखील बघायला भेटेल. इंडियात जसं पान टपरी असते सिम कार्ड्सचे छोटे छोटे बूथ असतात तसं व्हिडिओ पॅलेस असतात तसं देखील इथे आहे. खूप छान सगळ्या गोष्टी बघायला भेटतात. ऊसाचा रस देखील प्यायला भेटतो. पाणीपुरी पण खायला भेटते. काही ठिकाणी रेडीमेड पाणीपुरी आणून देतात. आपणच ते पाण्यामध्ये घेऊन खायचं असतं. गोड पाणी तिखट पाणी सेपरेट देतात. एक दोन शॉप्स आहेत जिथे स्वतः ते इंडियामध्ये जसं नाही का आपल्याला डिप करून देतात कसं हवं असेल तसं तसं इथे देखील वेगवेगळे फ्लेवरची पाणीपुरी असते. जिंजर पुदिनहरा किंवा ते आम वगैरे वगैरे तर ते स्वतः डिप करून आपल्याला पाणीपुरी खायला देतात. बट येस मला नक्की हा प्रश्न विचारला जाईल की इंडियातली पाणीपुरी ही तिथे तशा टेस्टला लागेल का. तर मी म्हणेन की मी इथे पाणीपुरी खाऊन देखील इंडियातली पाणीपुरी भयंकर मिस करते. जी तिकडच्या पाणीपुरीला टेस्ट आहे ती मला इथे तरी काही जाणवली नाही. बट एनिवे आपण बाकीचे शॉप्स बघूयात. तर तुम्हाला काही प्रश्न असतील यांना या रोडला घेऊन किंवा अजून अमेरिकेला घेऊन तर ते मला नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. ह्या इथेवालं जे आहे ते पान शॉप आहे. तर इथे पान शॉपमध्ये गेले की ते वेगवेगळ्या फ्लेवरचे भरपूर सारे पान भेटतात खायला. परत इथे देवाचं देखील सगळं सामान भेटतं जे आपल्याला नाही का पाठ हवा आहे पूजा हवी आहे चौरंग हवं आहे यज्ञ छोटंसं करायचं आहे त्याचं साहित्य संविधा आपल्याला लागते तर ते देखील सगळं सामान आपल्याला इथे भेटून जात असतं. तर तसं देखील इथे दुकानं आपल्याला आहेत. आणि हेच ते इंडियन स्ट्रीट आहे जिथे नवरात्रीमध्ये कोजागिरी पौर्णिमेच्या वेळेस म्हणा किंवा नवरात्राचं डांडिया गरबा सेलिब्रेशन ह्या अख्ख्या इंडियन स्ट्रीटवरती असतं. रात्रीच्या 9-10 रोड सगळे ब्लॉक करतात. शॉप्स वगैरे बरेच उघडे असतात. उघडे काही बंद असतात. तर त्या टायमाला इथे गरबा दांडिया खेळतात आणि तुफान गर्दी असते. इंडियन क्राऊड भरपूर असतं. तोबा गर्दी म्हणतो ना आपण तसा प्रकार असतो. आणि इथे पताका वगैरे तुम्हाला दिसतात बघा लावलेल्यावरती त्या नवरात्रीच्या वेळेसच्याच सगळ्या पताका आहेत. आणि डीमार्ट देखील तुम्ही इथे बघू शकता. तर असं हे इंडियन शॉप सॉरी इंडियन स्ट्रीट आहे जिथे खरंच छान वाटतं जाऊन आल्यानंतर. हे आहे डॉलर ट्री. डॉलर ट्रीला घेऊन तुमच्या मनात काही ना काहीतरी प्रश्न असतील ते जर जाणून घ्यायचं असेल तर प्लीज खाली कमेंट्समध्ये कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. थँक्यू गाईज.